येथील मारळगावची स्मशानभूमी आहे. मात्र तिथे जाणारा रस्ता बांधकाम व्यावसायिकाने आपल्या घशात ओतला असल्याचे सांगत गावकऱ्यांची स्मशानभूमी असून देखील जायला रस्ता नसल्याने ती चोरीला गेल्यासारखं झालंय. यावर ठोस पावले उचलत मारळ गावकऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. गावकरी मंडळी अंत्यविधीसाठी पूर्णतः शेजारच्या उल्हासनगर पालिकेवर अवलंबून आहेत आणि तेथे मारळच्या रहिवाशांकडून जास्त शुल्क घेतले जात आहेत. या विरोधात मारळवासियांनी एक आगळेवेगळे आंदोलन योजले आहे. यात 50 पैसे खर्च करून महाराष्ट्र मुख्यमंत्री महोदयांना पोस्टकार्ड पाठवले जाईल व विनंती करण्यात येईल की मारळ गावची चोरीला गेलेली स्मशानभूमी जी बिल्डरांनी आपल्या घशात घातली आहे ती आम्हाला परत मिळवून द्या. तसेच जोपर्यंत हक्काची स्मशानभूमी परत मिळत नाही तोपर्यंत येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकला जाईल अशी भूमिकाही मारळ गावच्या युवकांनी घेतली आहे. प्रतिनिधी हरी अल्लाडसह आधार न्यूज मुंबई टेक्स. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आधार न्यूजचे यूट्यूब